सर्वोच्च न्यायालयाने तुर्तास दिलासा दिला आहे, ह्याच्याने मी खुश नाही आहे. वैयक्तिक मला विचाराल तर 21 ऑक्टोबरच का, कारण का 21 ऑक्टोबरला महाराष्ट्राचं इलेक्शन आहे, तोपर्यंत वातावरण शांत राहावं अशी काहीशी इच्छा नाही ना. त्यामुळे हे आंदोलन शांत झालं तर संपलं म्हणून समजायचं. कुठलंही आंदोलन हे जोपर्यंत त्याची धग नाही तोपर्यंत कोणीच विचार घेत नाही. पब्लिक क्राय नावाची गोष्ट सुप्रीम कोर्टात देखील मान्य होते की हा जनतेचा हुंदका आहे, जनतेचा हुंकार आहे, अंतर्मनातनं आला आहे. सर्वोच्च न्यायालयही त्याच्यावर विचार करतं. पडलेलं प्रत्येक झाड शाप देणार आहे, त्या झाडावरनं झालेले बेघर पक्षी शाप देणार आहेत, त्या झाडावरनं खाली पडलेली आणि मेलेली पिल्लावळ शाप देणार आहे. इतकं आसान नाही आहे. ज्या पद्धतीने हिंसा करण्यात आली, ज्या पद्धतीने अबोल पण तुम्हाला जिवंत ठेवणाऱ्या, पर्यावरणाला जिवंत ठेवणाऱ्या, प्राणवायू देणाऱ्या झाडांची कत्तल झाली, तुम्ही तुमच्या आईबापावर चाडवलेली सुरा होता, कुऱ्हाड होती, विचार करा. काल 12 वाजता जेल उघडलं आणि त्या लोकांना बाहेर सोडलं. सर्वोच्च न्यायालय आत्ता निर्णय दिला ना, पण काल रात्री 12 वाजताच त्यांना सोडण्यात आलं. कधीही 6 नंतर जेल उघडत नाही, पण काल 12 वाजता उघडलं. कारण का, जनतेमध्ये सुरू झालेली अस्वस्थता आणि सरकार विरोधातली नाराजी की हे मायबाप सरकार नाही, या सरकारला हृदय नाही, हे सरकार निर्दयी आहे, ही भावना जी जनतेच्या मनात आली त्याच्यातनं हे सरकार झुकत चाललं आहे. तेव्हा मित्रांनो, आज पूर्ण भारताला, पूर्ण देशाला, पूर्ण महाराष्ट्राला कळू द्या, तिथे झाडं कशी तोडली आहेत, त्याचं ड्रोन शूटिंग झालं पाहिजे, इथला प्रत्येक फोटो बाहेर आला पाहिजे, आणि हे सरदार त्याला आईची माया नाही आणि बापाचं हृदय नाही हे महाराष्ट्राला कळलं पाहिजे, असं हे सरकार गेलंच पाहिजे. ही सुवर्णसंधी आता हातातनं दौडू नका, नाहीतर आपण एक अधिकारशाहीकडे वाटचाल करतोय. अकाल झाडं कापली, उद्या हे असेच विरोधकांनाही